बोंबील बटाटा वांग घालून आपण बघतो आहोत। बोंबील वांग बटाटा मालवणी रेसिपी आहे ही। पोळ्यांमध्ये पण बनवतात, ॲक्च्युली सगळीकडेच बनवली जाते, फक्त थोड्या थोड्या पद्धती वेगळ्या आहेत, मसाले वेगळे आहेत। मालवणी मसाला पण वापरणार आहोत। हे रस्सा पण करू शकतो, मालवणी वाटण घातलं की रस्सा होतो। आणि वाटण न घालता पण याचं टोमॅटो वगैरे छान असं हे केलं ना तेलामध्ये परतताना, तर तसाही छान रस्सा होतो सुका। आपण थोडा मीडियम रस्सा बनवणार आहोत। हे बोंबील घेतले, छोटे आहेत, हे रस्स्यासाठी मस्त आहेत। बोंबील घेताना आहेत ना सफेद रंगाचेच बोंबील घ्यायचे। बोंबीलमध्ये दोन प्रकार आहेत, एक काळसर बोंबील असतात, तर ते खराब झालेले बोंबील उन्हामध्ये सुकवले जातात मीठ लावून, आणि एक असे सफेद असतात। सफेद म्हणजे हे ताजे बोंबील आहेत जे उन्हामध्ये सुकवले। आता ह्याच्यामध्ये आपल्याला साफ करताना काय नाही, सिंपल आहे, डोकं काढायचं। त्याच्यानंतर हे बाजूचं काय असेल, आमचं कॅट फार म्याव म्याव करते, आणि ही शेपटी काढायची आणि ह्याचे मग छोटे छोटे पीस करून घ्यायचे। तुम्हाला पीस किती साईज हवी त्याप्रमाणे करा। मी एका बोंबीलचे 3 करते, असे मी आता सगळे पीस करून घेते। उडाला आमचा पीस करताना हे बघा, गुळीवर पण कापले तर फटफट होतील। साफ करून घ्या, ह्याच्या बाजूला असे ते कल्ले बिल्ले असतात ते सगळे काढून घ्या, नंतर दाताखाली आल्यावरती घशात अडकण्याचे चान्सेस असतात। आता ह्याच्यात आपण कोमट पाणी घालणार आहोत। कोमट पाण्यात थोडं कोमटपेक्षा गरम आहे, त्यात आपण ह्याला एक 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवणार आहोत। एकदम मऊ नाही करायचे, कडकच राहिले पाहिजेत, पण 10 ते 15 मिनिटं का कोमट पाण्याचा ह्याला ह्यूस असा एक स्मेल असतो, वास असतो एक उंगरट असा, तर तो गरम पाण्यात ठेवल्यानंतर निघून जातो स्वच्छ धुतल्यानंतर। नंतर आपण एक थंड पाण्यातनं एकदाच फक्त धुणार आहोत, जास्त पाण्यातनं धुवायचं नाही, जास्त पाण्यातनं धुतलं की बोंबलाची चव सगळी निघून जाणार। तर आता आपण पुढची तयारी करायला घेऊया। हे 10 मिनिटं आपण भिजत ठेवणार आहोत। ऑइल साधारण 2 ते 3 चमचे, ह्याला थोडंसं तेल जास्त लागतं वांग असल्यामुळे, तर त्याची चव जरा छान लागते, त्यामुळे थोडं एखाद चमचा घातलं तरी हरकत नाही, आणि नाही आवडत असेल नाही घातलं तरी चालेल। ठेचलेला लसूण एक 10-12 पाकळ्या, लसूण थोडी जास्त घ्या, जेवढी जास्त घ्याल तेवढी त्याची चव छान लागेल। एकच हिरवी मिरची मध्ये चिरून घेते, तिखटवाली आहे म्हणून एकच घेतली। आलं 1 इंच बारीक चिरून, कढीपत्ता स्वच्छ धुवून बारीक चिरून भरपूर घेतलाय, त्यानिमित्ताने तो पोटात जाईल। आता हे छान परतून घेऊया। त्याच्यामध्ये कांदा एक मोठा चिरलेला, कांदा तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता। कांदा छान लालसर झाला, कांद्यात आपण थोडं मीठ घालूया, नंतर मिठाचा अंदाज घेऊनच घाला। एक टोमॅटो चिरून मोठा घेतलाय, मोठा कांदा मोठा टोमॅटो। कांदा टोमॅटोचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, किती कमी जास्त पाहिजे त्याप्रमाणे। मी अंदाजाने घेतलंय सगळं। छोटा 1 चमचा हळद पावडर, त्याच्यानंतर मालवणी मसाला, तुमच्या घरात जो अवेलेबल असेल तो घ्या। मालवण्यांकडे मालवणी मसाला असतो, खाली नॉर्मली सगळेच वापरतात मालवणी मसाला। हे छान परतून झाले, ह्याच्यामध्ये आपण पहिले बटाटे घालणार आहोत आणि लास्टला आपण वांगी घालणार आहोत, कारण वांगी शिजायला पटकन शिजतात, बटाटे शिजायला वेळ लागतात। बटाटेचा आकार जेवढे लहान मोठे हवे तसे टाकून द्या, आणि झाकण ठेवून एक वाफ काढूया। बटाटे अर्धे कच्चे शिजले की मग बोंबील घालणार, आणि लास्टला आपण वांगी घालणार। हे छान मिक्स करून घेऊया।
बारीक गॅसवर आपण झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. एकीकडे आता आपण बोंबील धुवायला घेऊया. छान हाताने असे चोळून चोळून धुवून घ्या. हे बघा काळं पाणी निघाले सगळं, त्याचा तो असा उग्रट वास येतो. कोमट पाणी घातलं ना, कोमटपेक्षा थोडं गरम घ्या पाणी, की तो वास निघून जातो आणि बोंबील असे छान पांढरे शुभ्र होतात. आणि अजून एक पाण्यात आपण धुवून घेणार आहोत. छान वाफ आली. आता बोंबील आपले सुके एक 10-12 बोंबील होते छोटेवाले. छान 1-2 ते 3 मिनटं झाकण मारून आपण शिजवून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपण वांगी घालायचे. बटाटा शिजून बोंबील पण छान त्याच्यात शिजून त्याचे एक रस त्याच्यात उतरले पाहिजे. 2 ते 3 मिनटं झाकण मारून ठेवूया. आता आपण वांगी घालून परत 2 ते 3 मिनटं छान शिजवून घेऊया. आणि चिंचेचा आपण कोळ घालणार आहोत थोडासा, 1 इंच एवढी चिंच. आणि लास्टला, कारण चिंच आधीच घातली ना तर वांगी आणि बटाटा शिजणार नाही. आता एक छान एकजीव करून झाकण लावून परत आपण 3 ते 4 मिनटं म्हणजे वांग आणि बटाटा छान शिजेपर्यंत आपल्याला झाकण लावून ठेवायचं. आता याचा जर थपथपीत रस्सा हवा असेल ना थोडा, त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं तरी चालेल. खूप नाही, अगदी अर्धा कप आपण पाणी थोडंसं ॲड करूया. बस. आणि ड्राय पाहिजे पाणी ॲड करू नका. झाकणावर पाणी ठेवून वाफेवर शिजवून घ्या. थोडं पाणी घातलं ना तर वांग आणि ते असं छान एकजीव होतं मस्त. आणि चव छान लागते. आत्ताच एवढा अरोमा त्याचा मस्त सुगंधी पसरला आहे. आणि आता हे एक 3-4 मिनटं आपण छान वाफवून घेऊया. साधारण 4 मिनटाने 3 ते 4 मिनटाने आपण बटाटे शिजले एका चमच्याने दाबून बघूया. बटाटा शिजला आहे आणि आपली भाजी रेडी आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चिंचेचं कोळ आपण भिजत घालून, हे आंबट किती हवं, कोणाला जास्त आंबट लागतं त्याप्रमाणे घ्या. मीठ आपण कांदा भाजताना घातलं होतं, त्यामुळे आता मी घालत नाही आहे. बऱ्यापैकी घातलं होतं. आणि गार्निशिंग आपली कोथिंबीर, आपला सुके बोंबील आणि वांग बटाटा रस्सा म्हणा किंवा सुकी भाजी पण चालेल, तयार आहे. भाकरी, चपाती, राईस बरोबर, जिरा राईस बरोबर पण मध्ये ठेवून खाण्यासाठी आपलं रेडी आहे.